नमस्कार, मी वर्षा हिरे. दिनमानच्या बातमीपत्रात आपले स्वागत. दिनमान आपल्यासाठी घेऊन येत आहे खास पुणे आणि पिंपरीतील बित्तम बातमी. एक नजर आजच्या हेडलाईन्सवर. कोंढवा मृत्यू प्रकरणी नेमलेल्या चौकशी समितीचा अहवाल येताच 8 दिवसात मिळणे अपेक्षित. राज्यमंत्री संजय उर्फ बाळा बेगळे यांचा इशारा. धनंजय मुंडे यांची भाजपावर सडकून टीका. देहरोड पोलिसांनी केली 12 तासात अटक. आणि पार्थ पवार यांची स्टंटबाजी सुरूच. कोंढवा येथील सीमा भिंत कोसळून तब्बल 15 बांधकाम मजुरांच्या झालेल्या मृत्यू प्रकरणी नेमलेल्या चौकशी समितीचा अहवाल येत्या 8 दिवसात मिळणे अपेक्षित आहे. संबंधित अधिकारी जरी दोषी आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा कामगार राज्यमंत्री संजय उर्फ बाळा बेगळे यांनी दिला. पुणे श्रमिक पत्रकार संघातर्फे आयोजित आपत्ती व्यवस्थापन आणि कामगारांचे हक्क या विषयावरील वार्तालाप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कोंढवा आणि आंबेगाव येथे सीमाभिंत कोसळून झालेल्या दुर्घटनेच्या चौकशीसाठी अतिरिक्त जिल्हाधिकारी रमेश काळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे. याविषयी बोलताना भेडगे म्हणाले, कोंढवा आणि आंबेगाव येथे झालेल्या दुर्घटनेत मृत्यू झालेल्या कामगारांची नोंदणी झाली नव्हती, त्यानंतरही मृत्यूंच्या वारसांना 5 लाख रुपये दिले जातील. इमारत आणि इतर बांधकाम कामगार मंडळामार्फत नोंदणी अभियान देखील राबविण्यात येत आहे. कामगार विभागांच्या कामाला गती देण्यासाठी येथील कामगार उपायुक्तालयातील नवीन इमारत उभारण्यात येणार आहे. त्याची कार्यालयीन कारवाई अंतिम टप्प्यात होणार आहे. आणि कोंढवा या ठिकाणी घडलेली जी घटना आहे ती मी त्याच धर्तीवरची आहे, परंतु त्यामध्ये प्रामुख्याने याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांना योग्य त्या पद्धतीची कारवाई झाली पाहिजे. ती कारवाई होत असताना आपण त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला, त्याच्यावर परत त्यांना त्या ठिकाणी गुन्हा दाखल केल्यानंतर जामीन झाला, तर खऱ्या अर्थात ज्या उद्देशाने सरकार काम करते त्यामध्ये त्या ठिकाणी कुठंतरी सरकारवरची विश्वासार्हता कमी होणार, म्हणून कठोर कारवाई करणं हे सरकारचं धोरण आहे, जेणेकरून भविष्यकाळात अशा घटना घडू नये आणि संबंधित विकास सरकारने योग्य त्या पद्धतीचे नियम व त्या ठिकाणी असणाऱ्या कामगारांसाठी देखील त्या ठिकाणी योग्य त्या पद्धतीचं नियोजन केलं पाहिजे आणि मगच आपली त्या ठिकाणची साईटचं काम सुरू केलं पाहिजे. विशेष करून वार्ड अधिकारी त्या ठिकाणी त्याला आम्ही जबाबदारी दिलेली आहे, तर त्याच्यात ते दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल, विकासक दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल. या संपूर्ण अहवाल आल्यानंतर याचा तुम्हाला योग्य त्या पद्धतीची टाइम आउट. जगाच्या नकाशावर औद्योगिक नगरी म्हणून शहराची ओळख व्हावी यासाठी शरद पवार आणि अजित पवार यांनी कष्ट घेतले. पण पिंपरी चिंचवड शहराने काय दिले? शहराचा विकास केला, औद्योगिक नगरी म्हणून शहराला ओळख मिळवून दिली, हे सर्व शरद पवार आणि अजित पवार यांच्यामुळे शक्य झाले आहे, असं वक्तव्य धनंजय मुंडे यांनी केलं. निवडणूक आली की खाली बघावं लागत असून यासारखं दुर्दैव कोणतं असू शकत नाही, अशी खंत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज व्यक्त केली. ते अजित पवार यांच्या अभिष्ट चिंतन आयोजित कार्यक्रमात पिंपरी चिंचवड मध्ये बोलत होते. आदरणीय पवार साहेब आणि दुसरे आदरणीय दादा, काय करावं? एखाद्या माणसाला ज्यावेळेस विकासाचं वेड लागत आणि आपलं गाव आपलं परिसर हे फक्त राज्याच्या नकाशावर येऊन उपयोगाचं नाही, देशाच्या नकाशावर येऊन उपयोगाचं नाही, तर जगाच्या नकाशावर औद्योगिक नगरी म्हणून आलं पाहिजे, याच्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी आणि दादांनी जे कष्ट घेतले या पिंपरी चिंचवड साठी या देशामध्ये दुसरं उदाहरण तुम्हाला सापडणार नाही की कुठल्या नेत्यांनी एखादं महानगर जगाच्या पाठीवर उद्योग नगरी व्हावं याच्यासाठी कोणी प्रयत्न केला. दाखवा मला उदाहरण. देशाचा इतिहास तुमच्या समोर, देशाचे नेते संबंध नेते तुमच्या समोर सांगा एखादं शहर पिंपरी चिंचवड सरकार की एका व्यक्तीने सुरुवात केली, दुसऱ्या पिढीने कळस बसवला, आज काय नाही या पिंपरी चिंचवड. विकास पिंपरी चिंचवडचा झाला, औद्योगिक नगरी म्हणून पुढे आला, या देशातल्या जगातल्या सर्वात चांगले उद्योग आपल्या या पिंपरी चिंचवड या परिसरामध्ये आले. या प्रगतीमुळं पिंपरी चिंचवडच्या सामान्य माणसाची सुद्धा प्रगती झाली. आज इतर
भागातल्या एखाद्या महानगराच्या सामान्य नागराचं दरडोई नागरिकाचं दरडोई उत्पन्न आणि पिंपरी चिंचवडच्या नागरिकाचं दरडोई उत्पन्न याच्यात नक्कीच फरक आहे, हे तुम्ही मान्य करता का नाही करत? हे कुणामुळं आहे? हे पवार साहेबांमुळं नाही, हे दादांमुळं नाही? आणि जर हे पवार साहेबांमुळं असेल, दादांमुळं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमुळं असेल, पण तरी सुद्धा जर पिंपरी चिंचवडमध्ये आम्हाला आदरणीय पवार साहेबांना, दादांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मताची निवडणूक आली की खाली बघावं लागत असेल, तर याच्यासारखं दुसरं दुर्दैव काय असू शकतं मला सांगा? मयत पत्नीच्या प्रियकराचा खून करण्यासाठी कारागृहातून पळालेल्या आरोपीला देहूरोड पोलिसांनी 12 तासात अटक केली आहे. पत्नीच्या चारित्र्याच्या संशयावरून 2011 साली तिचा खून केल्याप्रकरणी अहमदनगर येथील विसापूर कारागृहात मागील 8 वर्षापासून जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या आरोपीने स्वचलयाच्या वाहनाने कारागृहामधून पलायन केले होते. अशोक भाग्यवंत वय 32 असे पोलिसांनी मुसके आवळलेल्या आरोपीचे नाव आहे. अशोकचे लग्न 10 वर्षापूर्वी परभणी येथील अश्विनीसोबत झाले होते, परंतु लग्नाच्या 9 महिन्यानंतर अश्विनीच्या चरित्रावर संशयगत अशोकने तिचा खून केला. याच खुनाच्या गुन्ह्यात त्याला जन्मठेपेची शिक्षा आणि त्यानंतर त्याची रवानगी अहमदनगर येथील विसापूर कारागृहात झाली होती. मागील 8 वर्षापासून अशोक विसापूर कारागृहात खुनाच्या गुन्ह्याची शिक्षा भोगत आहे, परंतु मयत पत्नीबरोबरचे असलेले पूर्वीचे अनैतिक संबंध असल्याचा संशय मनात बाळगत पत्नीच्या प्रियकराचा खून करण्यासाठी अशोक कारागृहातून पळून गेल्याची धक्कादायक बाब पोलीस तपासात समोर आली आहे. आरोपीला पकडल्यानंतर आम्ही त्याच्याकडे चौकशी केली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की त्यांनी 2011 मध्ये त्याच्या पत्नीचा खून केला होता. ते खून करण्याच्या पाठीमागं त्याच्या लग्नापूर्वी त्याच्या पत्नीचं तिच्या गावातील एका इसमाबरोबर अनैतिक संबंध होते आणि ते त्याला माहीत झाल्यामुळं त्याने त्याच्या पत्नीचा खून केला होता. आणि आज तो जेलमधून पळून जाऊन तो उद्या तो त्या पत्नीचा जो प्रियकर होता त्याचा तो मर्डर करणार होता असं तो चौकशीमध्ये सांगत आहे. राष्ट्रवादीचे युवा नेते पार्थ पवार त्यांच्या स्टंटबाजीचा आणखीन एक नमुना समोर आलाय. पार्थ यांनी आज आपले वडील अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत पिंपरी चिंचवड शहरात स्वच्छता मोहीम राबविली. लोकसभेत दारुण पराभव झाल्यानंतर पार्थ प्रथमच समोर आले होते. पार्थ यांनी ज्या ठिकाणी स्वच्छता केली तिथे कचराच नव्हता, तर त्यांनी भर रस्त्यावर वडील अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापत केलेलं फोटो सेक्शन करणं ही केवळ स्टंटबाजी असल्याची चर्चा पिंपरी शहरात रंगली. पिंपरी चिंचवड शहरातील मुख्य भाजी मंडईच्या आत कचरा आणि दुर्गंधी साचलेली असताना पार्थ यांनी मंडई बाहेर स्वच्छता मोहीम राबविली. शिवाय ही मोहीम कचरा समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी होती, तर त्यांनी आयुक्त श्रावण हर्डीकर यांची कार्यालयात भेट न घेता त्यांच्या बंगल्यावर जाऊन गुपचूप भेट घेतली हा प्रश्नही या निमित्ताने विचारला जात होता. दरम्यान ह्याबाबत राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष संजोग वागारे यांना विचारले असता त्यांनी स्टंटबाजीचे आरोप फेटाळत कचरा समस्या प्रकरणी राष्ट्रवादी दक्ष असल्याचं म्हटलंय. बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, मात्र तुम्ही पाहत राहा दिनमान न्यूज. स्मार्ट सिटीत प्रत्येक जण झालाय स्मार्ट, प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला हवाय स्मार्टनेस. होय, हीच बाब लक्षात घेत आम्हीही झालोय स्मार्ट. प्रत्येक बातमी देतोय निर्भीडपणे, तेही स्मार्ट वेळ. म्हणूनच तर सोशल मीडियावर गाठलाय 30 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूअर्सचा पल्ला, तोही स्मार्ट पुणेकरांचा. प्रत्येक बातमीत मिळेल एक अचूकता आणि सत्यता, म्हणूनच सोशल मीडियावर जिंकतोय हजारो लोकांची मने. प्रत्येक बातमीच ठरते प्रभावशाली, म्हणूनच होते ती फॉरवर्ड आणि सुपरफास्ट. असाच करणार प्रवास प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने. पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी आपला पदाचा राजीनामा दिलाय, त्यानंतर अजून तरी नवा अध्यक्ष काँग्रेसला मिळालेला नाही. अशा परिस्थितीत पुण्यातल्या एका उच्च शिक्षित तरुणाने गांधी यांची जागा घेण्याची तयारी दाखविली आहे. इतकेच नव्हे तर तो अर्ज देखील उद्या पुणे शहर आणि जिल्ह्याचे अध्यक्ष यांच्याकडे देणार आहे. या तरुणाचे नाव आहे गजानन होसाळे. पाहूयात गजाननचं काय म्हणणं आहे. भाजपच्या झंझावातापुढे सध्या तरी देशात काँग्रेसला अच्छे दिन नाहीत. अशा परिस्थितीत अध्यक्ष असलेल्या राहुल गांधी यांनी राजीनामा दिल्यामुळे कार्यकर्तेच नव्हे तर नेतेही निराश झाले आहेत. त्यांची अनेकदा मनधरणी करूनही अध्यक्षपद सोडण्याचा इरादा बदललेला नाही. अखेर काँग्रेसकडून वेगवेगळ्या नावांवर चर्चा सुरू झाल्या आहेत.
गांधी यांच्या मते अध्यक्ष पदासाठी तरुण, तडफदार आणि सुशिक्षित व्यक्तीला प्राधान्य असणार आहे. या सर्व निकषात पुण्यातील गजानन कोसाळे बसतो, त्यामुळे त्याला काँग्रेस अध्यक्षपद मिळेल का अशी आशा आहे. याविषयी गजानंद याच्याशी आम्ही बातचीत केली आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा दारुण पराभव झाल्यानंतर काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी राजीनामा दिला आणि त्या पदावर सध्या कोणी नाही. मात्र त्या पदावर विराजमान व्हायचे उस्मानाबादच्या गजानन होसाळे यांना. नक्की काय वाटतं त्यांना आणि काँग्रेस अध्यक्ष पदावर काँग्रेस अध्यक्ष पदाच्या खुर्चीवर त्यांना का विराजमान व्हायचे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. गजानन आहे आपल्यासोबत. गजानन, काँग्रेस अध्यक्ष पदाची धुरा तुला हातात घ्यायचे, काय म्हणणं आहे तुझं? शक्यता सगळ्यांना माहिती आहे, 1-1.5 महिन्याच्या वरती झालं राहुल गांधी यांनी रिझाईन देऊन, पण अजून पण कुणी तिथं नेमलेलं नाही आहे. आणि आम्हाला इंटरनली असं समजलं की आत्तापर्यंत कुणीच का सगळे म्हणतात की मी नको तू नको. आणि लास्ट टाईमला राहुल गांधींनी पण एक ट्विट पण केला होता, सोशल मीडियावरती टाकलं होतं, परत प्रेस मीट पण केली होती. त्यांचं म्हणणं असं होतं की आता जो कोणी अध्यक्षपदावरती येईल तो एक काँग्रेस परिवारातला नाही, तो बाहेरनं असेल, आणि तो जो कोणी असेल तो युवक असायला पाहिजे. हे मुद्दा त्याने काँग्रेस कमिटीच्या पुढे ठेवलेली आहे, त्यामुळं अजून पण काही कुणी नेमलेला नाही आहे. त्यामुळे एक असा विचार आला की आता माझे जे काही कॉन्सेप्ट आहेत, मी काही जे काही विचार करतो देशाबद्दल, हे सगळं करण्यासाठी तर मला एक अध्यक्षपदच निवडावं लागेल. मी याच्यावरती एक कार्यकर्ता म्हणून किंवा एक नेता किंवा एक लीडर म्हणून जर का काम केलं ग्राउंड लेवलवरती, तर हे सगळं करणं शक्य नाही आहे. जेव्हा मी एक पार्टीचा पूर्ण अध्यक्ष बनेन आणि जेव्हा एक पार्टीचा अध्यक्ष बनून नेत्यांपर्यंत किंवा लीडर किंवा कार्यकर्त्यांना मी जेव्हा वर्ण सांगेन, जे काही ऑर्डर असेल किंवा एक आदेश असेल जे काही असेल त्यांच्यासाठी, तर ते सगळे ऐकतील. जर का मी नेता किंवा एक कार्यकर्ता म्हणून जर का ग्राउंड लेवलपासून वरती सांगितलं की बाबा काँग्रेस कमिटीला हे माझं एक एक जस्ट सजेशन असेल की आपल्याला सगळ्यांना या पद्धतीवरती काम करायचे. पद्धत म्हणजे आता एक माझे जे मुद्दे आहेत, पहिला तर येतो एक पारदर्शकता, म्हणजे ट्रान्सपरन्सी पक्ष पाहिजे याच्यामध्ये. जर का ट्रान्सपरन्सी पक्ष म्हणजे हे गव्हर्नमेंट झालं, ट्रान्सपरन्सी गव्हर्नमेंटच्या बाबतीत बोलतो मी. जे काही काम असतील, कुठलेही काम असू द्या, प्रत्येक कामामध्ये ट्रान्सपरन्सी पाहिजे, असं नाही की कमी होईल. तुला व्हायचं अध्यक्ष ते आम्ही मान्यही करू किंवा तू होशील ही ते सुद्धा आम्ही गृहीत धरू. मात्र आपण पाहतो की कुठल्याही पक्षात कॉम्पिटिशन असतं. तू साधा काँग्रेसचा पदाधिकारी नाही आहेस किंवा नेताही नाही आहे स्थानिक लेवलचा सुद्धा, आणि हे सगळं आणि तुला अध्यक्षपदाची धुराच हातात घ्यायची आहे. हे बघा, आता एक नेता किंवा एक पक्ष स्वीकारणं मोठी गोष्ट नाही आहे, पण मला अगोदरपासून माझी एकच अट होती, आत्तापर्यंत भरपूर पक्ष पण यायचे. इंडियामध्ये भरपूर इलेक्शन चालतात, असं म्हटलं जातं की वर्षाला एक इलेक्शन म्हटलं तरी काही फरक नाही पडणार. त्यावेळेस भरपूर लोक यायचे की या पक्षात आम्हाला या तुम्ही जर का या पक्षात आला तर तुम्हाला ही पदवी देऊ, आम्ही या ही एक ऑफर देऊ तुम्हाला. पण माझं आत्तापर्यंत सगळ्यांना एकच अट होतं, मी जेव्हा तुमच्या पार्टीमध्ये येईन, पण माझे जे मुद्दे आहेत, माझा पहिला मुद्दा तर असेल मी जर का तालुक्यासाठी नेमलो तर आपला तालुका, भारताचं पूर्ण माहिती नाही पण मी ज्या तालुक्यात काम करतो हा तालुका जो आहे एकदम पूर्ण ट्रान्सपरन्सी व्हायला पाहिजे, जे काही गव्हर्नमेंट काम असो किंवा काही असो. दुसरा मुद्दा येतो जो एक शेतकऱ्यांचा येतो, मला बाकीचं इंडियाचं माहिती नाही, भारतातला नाही, मी जर का तालुक्यासाठी नेमलं असेल तर आपले जे काही शेतकरी आहेत या पूर्ण तालुक्याचा शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना सपोर्ट पाहिजे. बरं गजानन, तुमचे अनेक जे मुद्दे आहेत ते आम्ही विचारात घेतलेले आहेत, पण माझा मुद्दा असा आहे आणि माझा प्रश्नही तुम्हाला असा आहे की सध्या भाजपचे आजचे दिन आहेत, काँग्रेसला तर आजचे दिन नाही, तर तुम्हाला काँग्रेसमध्येच का जावं असं वाटलं? जर तुम्हाला बदल करायचा असेल तर तुम्ही भाजप किंवा इतर पक्षांमध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता, पण तुम्ही काँग्रेस का निवडलात? कारण काँग्रेसला तर सध्या आजचे दिन नाहीत. हे बघा, तसं आजचे दिन ते नाही आहेत, हे काय असतो की एक टेम्पोररी काळ असतो, असं नाही की हा एकच सेमच असेल पुढं पण. पण नेमकं आता माझे जे विचार आहेत आणि काँग्रेसने याच्या अगोदर जे काही काम केले असेल, मी म्हणत नाही की पूर्ण काम, जे काही थोडेसुद्धा काम केलेले असेल आणि माझे विचार जे आहेत थोडेसे काँग्रेसला मिळते जुळते आहेत. बरं, राहुल गांधींनी जरी आता राजीनामा दिला तर इतर पक्षांच्या नेत्यांचं किंवा काँग्रेसमधल्या इतर मोठ्या पदावर असणाऱ्या नेत्यांचं सुद्धा म्हणणं आहे की काँग्रेस अध्यक्षपदाची जी धुरा आहे ती राहुल गांधींनीच परत घ्यावी किंवा प्रियंका गांधी त्यांना ऑप्शन आहेत. मग हे सगळं सोडून तुम्हाला का देतील तुम्हाला असं वाटतं किंवा हे राहुल गांधींचा तुम्ही का विचार नाही करत? आता राहुल गांधींचा असा मुद्दा येतो, ते रिझाईन दिल्यानंतर, जेव्हा राजीनामा दिल्यानंतरचाच हा डिसिजन आहे, आणि असं नाही की त्यांनी काल रिझाईन का राजीनामा दिले आणि मी आजच अर्ज करतोय आणि आजच मीडियांच्या समोर मी येतोय. राजीनामा देऊन बरेच 1-1.5 महिन्याच्या वरती झालं, तरीसुद्धा त्यांचा निर्णय जो आहे तो मी ठामपणे तसंच ठेवून असलेला आहे की मला राजीनामा तो दिलेला तो मी रिटर्न नाही घेणार, तो माघार घेणारच नाही. बरं, आता ठीक आहे, त्यांनी राजीनामा दिले, आपण ह्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करूयात.
किंबहुना त्यांनी राजीनामा दिला आहे. मात्र तुम्ही, तुम्हाला इतक्या मोठ्या पदावर जर विराजमान व्हायचं तर तुम्ही इथल्या स्थानिक लोकांना किंवा स्थानिक शहराध्यक्ष असतील किंवा तुमचं जे जे काही मत आहे तर ते मांडण्यासाठी तुम्ही इथल्या स्थानिक नेत्यांना भेटलात का? हां, स्थानिक नेत्यांना म्हणजे आता याच्या अगोदर एक बरेच वेळेस माझं फोनवरती बोलणं झालं होतं. आपलं संजय जगताप आहेत, रुरलचे एका जिल्हाध्यक्ष ते आहेत, परत रमेश बागवे सर जे आहे त्यांच्याशी पण माझं फोनवरतीच बोलणं झालं होतं. इवन कालसुद्धा बरेच मीडियांच्या समोर एक प्रेस मीट झाली होती, सगळ्यांना पण तेच दिलेलं होतं. परत सगळ्या मीडियांवरती, परत ई पेपरवरती पण तेच आलेलं होतं की 23 तारखेला संजय जगताप सरांना आणि रमेश बागवे सरांकडून माझं ॲप्लिकेशन सोपवायचं होतं. पण नेमकं असं आहे की भोसरी जो एरिया आहे तो एक ग्रामांतर येतो, तर हा जो ॲप्लिकेशन आहे आता आपल्याला संजय सचिन साठी जे आहेत PCMC चे कार्याध्यक्ष तिथले आपले शहराध्यक्ष असतात त्यांच्याकडे सोपवायचं आहे. तर ते त्यांचं पण आज सकाळी बोलणं झालं. इवन मी त्यांच्या घरीसुद्धा गेलो होतो, ते घरातनं पण मला माहिती भेटली, परत त्यांच्याशी फोनवर पण बोलणं झालं. त्यांचं म्हणणं असं आहे की शुक्रवारी ते रिटर्न येतील. शुक्रवारी आल्यानंतर अगोदर आपलं मेंबरशिपचं एक प्रोसिजर करून घेतील आणि त्यानंतर अर्ज सोपवते जातील. तर आपण पाहिलं, हे आहेत उस्मानाबादचे उच्च शिक्षित गजानन होसाळे, यांना काँग्रेसच्या अध्यक्षपदाची धुरा हातात घ्यायचं आहे आणि त्यांच्या काही कन्सेप्ट आहेत त्या काँग्रेस पक्षाशी निगडीत आहेत, काँग्रेस पक्षाचे जे विचार आहेत तर त्याच्याशी मिळते जुळते आहेत, त्यामुळं त्यांना काँग्रेस अध्यक्षपदाची धुरा हातात घ्यायची आहे. मात्र आता येणारा काळच ठरवेल की नक्की ही धुरा गजानन होसाळे घेतील का, आता हे पाहणं आता गरजेचं ठरणार आहे. कॅमेरामन विवेक भालेरावसह मी शनाया दिनमान, न्यूज पुणे. पिंपरी चिंचवडमध्ये 2.5 वर्ष चिमुकलीचे अपहरण करून खून केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी संशयित व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. मयत चिमुकलीच्या आईला जाग आल्यानंतर संबंधित घटना समोर आली आहे. रात्री 1:30 वाजेच्या सुमारास चिमुकलीचे अज्ञात व्यक्तीने अपहरण केले. आईला जाग आल्यानंतर चिमुकली नसल्याचे लक्षात आले. अगोदर परिसरात शोध घेतला, चिमुकली भेटत नसल्याने अखेर त्यांनी पोलिसांची मदत घेतली. सांगवी पोलिसांनी परिसर पिंजून काढत मुलीचा शोध घेतला, परंतु तोपर्यंत तिचा मृत्यू झाला होता. अज्ञात व्यक्तीने तिचा खून केला असून तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचेही सांगण्यात येत आहे. त्या दिशेने पोलीस तपास करीत आहेत. खाना वाना खा के फिर दरवाजा दरवाजा बंद करके सो गए. हमेशा ताला लगाती थी लेकिन कल मैं नहीं लगाई थी. ताला नहीं लगाई थी, खाली कुंडी लगा दिया और सो गए. और फिर रात में जब मेरा नींद खुला तो मेरा लड़की नहीं थी. उधर बम्बू एक रख दिया था वो लोग, कोई भी हो बम्बू रखा, उसमें मेरा पैर लग गया. मेरे को लगा क्या है, फिर उठ के देखी तो दरवाज़ा खुला था और ऐसा पलट के देखी तो उसके पापा सोए थे और छोटी वाली सोई थी और बड़ी वाली लड़की नहीं थी. फिर मैं उसके पापा को उठाई कि उठो जी, लड़की नहीं है. और वो उठे और अपने भाई को उठाने चले गए और दोनों जने उठ के फिर एक उस वो दोनों को अपने भाई को उठाते उठाते एक बाजू वाला भी उठ गए. फिर दोनों तीनों चारों मिल के ढूंढने लगे, ऐसा आवाज़ करते करते सारे लोग उठ गए. फिर सब लोग मिल के ढूंढने लगे. सुबह 8 बजे मिली शायद, 8:15-9 बजे टाइम, पूरा टाइम मालूम नहीं है मेरे को. मिली तो एक आदमी देखा कि उधर पड़ी है लड़की, गड्ढे में कुछ है बोला वो. पिंपरी सौदागर या ठिकाणी एक सोसायटीचं बांधकाम चाललेलं आहे. बांधकामाच्या पाठीमागं जे मजूर आहेत बांधकामावर काम करणारे त्यांची पत्रेची चाळ आहे, त्या चाळीमध्ये ते राहतात. त्या ठिकाणी एका 2.5 वर्षाची मुलगी आहे साधारण, तिला रात्री घरातनं पत्रेच्या त्या घरातनं उचलून नेलेली आहे आणि अद्याप आता त्यांचं PM होणार आहे, मग PM क्लिअर होईल. पण ती त्यामध्ये एका नाल्यामध्ये डेथ मिळून आलेली, मृत्यू मिळून आलेली आहे आणि आमचा तपास चालू आहे. नुकत्याच वितरित करण्यात आलेल्या शालेय शिष्यवृत्तीनंतर आता लीला पुणा फाउंडेशनने 2019 आणि 2020 मधील शैक्षणिक वर्षांमध्ये केवळ मुलींसाठी पदवी आणि पदव्युत्तर शिष्यवृत्ती घोषित केली आहे. ही शिष्यवृत्ती मेरिट कम गरजेवर आधारित असेल. ज्यांनी पुण्यातील महाविद्यालयांमध्ये प्रवेश मिळविला आहे अशा भारतातील कोणत्याही भागातील मुली या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करू शकतात, अशी माहिती लीला पुणावाला फाउंडेशनच्या संस्थापिका पद्मश्री लीला पुणावाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. ये बरस का स्कॉलरशिप अभी हमारा 24th ईयर है, ऑलरेडी लॉन्च किया हुआ है. ये टाइम भी जैसे लास्ट ईयर किया था, इट्स ऑनलाइन एप्लीकेशन. और हम लोग पोस्ट ग्रेजुएशन, अंडर ग्रेजुएट में इंजीनियरिंग, ऑल टाइप्स ऑफ इंजीनियरिंग, डिप्लोमा टू इंजीनियरिंग, फार्मेसी, नर्सिंग, प्योर साइंसेस, ये सब कोर्सेज की स्कॉलरशिप देने वाले हैं. ऑलरेडी अपलोड किए हुए हैं फॉर्म्स, इट इज़ ओपन अवेलेबल ऑन द नेट. कब बंद कब होगी ये आप नेक्स्ट सवाल आता है कि क्लास कब होगी, वो हम नहीं कह सकते. डिपेंड्स अपॉन हाउ मेनी गर्ल्स आर रिस्पॉन्डिंग.
हमारी कुछ लिमिटेड है अवेलेबिलिटी, जिसकी जितनी फंड्स है हम रफली ये बरस भी, लास्ट ईयर हमने पूना के डिस्ट्रिक्ट में खाली 600 स्कॉलरशिप दी थी, ये बरस भी हमारा गोल है 600 नहीं तो 700 स्कॉलरशिप देंगे। और जब जैसे फॉर्म आते जाएंगे, अगर पहले जास्ती फॉर्म आए तो बंद कर देंगे, इट इज़ ऑन फर्स्ट कम फर्स्ट सर्व, जो पहले फॉर्म अप्लाई करेंगे अपलोड करेंगे फॉर्म भरेगा उसको पहले बुलाएंगे। सरकारी नोकऱ्यांमध्ये वाढलेली स्पर्धा, समाजातील वाढती बेरोजगारी लक्षात घेऊन तरुणांना व्यवसाय उभारण्यासाठी MPSC स्टुडंट्स राईट्स आणि एमिरेट कोदिंग कंपनीने पुढाकार घेतला असून अवघ्या 1.5 लाख रुपयात स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी शहरी आणि ग्रामीण तरुणांना मिळणार आहे। 1.5 लाखांमध्ये तरुणांना व्यवसायाची संपूर्ण सामग्री, प्रशिक्षण आणि उत्पादनाची हमी देण्यात येणार आहे, अशी माहिती एम्स्टेड कोदिंग कंपनीचे चेअरमन आणि व्यवस्थापकीय संचालक राकेश ओसवाल आणि MPSC स्टुडंट राईट्सचे महेश बडे यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत दिली असून स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याची संख्या लाखांवर आहे, मात्र जागा केवळ हजारांमध्येच आहेत। 4-4 वर्ष अभ्यास करूनही स्पर्धा परीक्षेत यश नाही तर तरुणांमध्ये नैराश्य, ताणतणाव निर्माण होतो, त्यामुळे कमी भांडवलात व्यवसाय उभारण्याची संधी तरुणांना देत असताना कंपनी त्यांना कापडच्या व्यवसायाबाबतचे सर्व प्रशिक्षण देणार असून त्यांचे कसलेही आर्थिक नुकसान होणार नाही याची संपूर्ण काळजी ही कंपनी घेणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली। 1.5 लाखामध्ये व्यवसाय म्हणजे 1.5 लाख रुपये ही जी काही अमाऊंट आहे, मला असं वाटतं ही जास्तीत जास्त लोक अफोर्ड करू शकतात। आणि 1.5 लाखात आम्ही का पकडलं की 1.5 लाखामध्ये आम्ही जे काही 399 आणि 299 आमचं जो काही MRP प्रॉडक्ट आहेत, तर ते 399 आणि 299 MRP प्रॉडक्ट 1.5 लाखामध्ये त्यांना जास्तीत जास्त प्रोडक्ट विकता येतील, त्यामुळे ही निवड करण्यात आली। आणि 1.5 लाख जर कोणाला अरेंज करायचे असेल तर ते कसे अरेंज करायचे, कुठल्या माध्यमातून अरेंज करायचे, त्याचंही गायडन्स आपण कंपनी त्यांना करणार आहे। आणि एक नजर पुन्हा हेडलाईन्सवर। कोंडवा मृत्यू प्रकरणी नेमलेल्या चौकशी समितीचा अहवाल येताच 8 दिवसात मिळणे अपेक्षित, राज्यमंत्री संजय उर्फ बाळा बेगळे यांचा इशारा। धनंजय मुंडे यांची भाजपावर सडकून टीका। देहरोड पोलिसांनी केली 12 तासात अटक। आणि पार्थ पवार यांची स्टंटबाजी सुरूच। आणि बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडी आणि अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ। नमस्कार।